आज रविवारचा दिवस आणि सुट्टीचा दिवस, पण सुट्टीच्या दिवशी एक प्रॉब्लेम हा आपला सगळ्यांचाच असतो, तो म्हणजे सकाळी ब्रेकफास्ट काय बनवायचा. आणि दरवेळी आपण काही ना काहीतरी वेगवेगळं बनवायचा प्रयत्न करतो. आज तसंच आपण काहीतरी वेगळं बनवूया. आज आपण ब्रेडपासून बनणारी एक झटपट अशी रेसिपी बघणार आहोत. फार कमी इन्ग्रेडियंट्समध्ये आणि फार कमी वेळामध्ये होणारी अशी रेसिपी आहे. रेसिपीचं नाव आहे ब्रेड मसाला. चला तर मग आपण कृतीकडे वळूया. तर सगळ्यात आधी आपण एक मोठा तवा घेणार आहोत. त्याच्यावरती 1 टेबलस्पून आपण तूप घेणार आहोत आणि त्याला चांगलं तव्यावरती पसरवून घेऊया. तूप चांगलं सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे आणि चांगलं तापलं की आपण त्याच्यावरती ब्रेड भाजून घेणार आहोत. मी इकडे ब्राऊन ब्रेड घेतला आहे, त्याच्या बदली तुम्ही साधा ब्रेड पण घेऊ शकता, व्हाईट ब्रेड. ब्राऊन ब्रेड थोडासा जास्त हेल्दी असतो. आता एका बाजूने झालं आहे की मग आपण त्याला परतवून घेऊया आणि आता दुसऱ्या बाजूने पण भाजून घेऊया. चांगले असे कडक झाले तर छान लागतात. सगळे ब्रेड भाजून झाले की तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही छोट्या मोठ्या पीसेसमध्ये त्याला कट करू शकता. मी साधारण एका ब्रेडचे 9 तुकडे होतील असे कापून घेतो आहे चौकोनी शेपमध्ये. एक एक करून आपण सगळे ब्रेड कापून घेऊया. मी इकडे ब्रेडचे 8 पीसेस घेतले टोटल. तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे क्वांटिटी घेऊ शकता ब्रेडची. तर असं एक एक करून मी 8 स्लाइसेस कापून घेतलेत. आता याला आपण एका साईडला ठेवून देऊया. त्यानंतर आपण फोडणीकडे वळूया. सगळ्यात आधी एका कढईमध्ये मी साधारण 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपण राईची फोडणी घालणार आहोत. 1 टीस्पून आपण राई घेतली आहे. त्यानंतर सेम क्वांटिटीमध्ये जिरं पण चांगलं तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत आणि बारीक चिरलेला कांदा साधारण 1 कप आपण घेतला आहे. चांगला परतवून घ्यायचा आहे कांदा. सॉफ्ट झाला पाहिजे तो एकदम चांगला. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून आपण हळद घेतली आहे आणि 1 टीस्पून लाल तिखट घालणार आहोत. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं सॉफ्ट झालं की त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. साधारण अर्धा कप रफली चॉप केलेले टोमॅटो आहेत. चांगला मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे मी थोडी आणि चवीनुसार मीठ थोडंसं कमीच घालायचं, कारण ब्रेडमध्ये पण थोडं मिठाचं प्रमाण असतं, ते तुमचं मग खारट होऊ नये म्हणून. त्यानंतर आपल्याला फ्लेवर बॅलन्स करण्यासाठी आपण चिमूटभर त्याच्यामध्ये साखर घालणार आहोत आणि पुन्हा एकदा चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण 1 मिनिट पुन्हा सगळं मिश्रण सॉफ्ट होईपर्यंत आपण त्याला शिजवून घेणार आहोत. चांगलं परतवून आपण चेक करूया शिजलं आहे की नाही ते. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे स्लाइस करून घेतले होते ब्रेडचे तुकडे छोटे छोटे, ते त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. मिक्स करून घेतले की त्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला सगळीकडे सगळ्या पीसेसना ब्रेडच्या लागेल असा. त्यामुळे त्याला थोडा वेळ तुम्ही चांगला परतवून घ्या. मसाला सगळ्या ब्रेडला लागला पाहिजे. आणि शेवटी आपण गार्निशसाठी पुन्हा थोडीशी फ्रेश अशी कोथिंबीर घालणार आहोत. तर मित्रांनो, रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की बनवून बघा आणि तुमच्या मित्रांबरोबर फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. आणि माझी सगळ्यांना एक विनंती आहे की चॅनलवरती मला व्ह्यूज फार चांगले येत आहेत, पण सबस्क्रायबर्स कोणी चॅनल सबस्क्राईब नाही करत आहे. तर प्लीज तुम्हीही चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिलीमध्ये फ्रेंड्समध्येही सांगा की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.